मँगो ग्रेव्ही विथ स्टफ बनाना. मँगो ग्रेव्ही विथ स्टफ बनाना. इंटरेस्टिंग. चला यासाठी लागणारं साहित्य पाहूया आणि मग कृती करूया. सांगा. पनीर, कच्ची केळी, आंब्याचा रस, कांदा, कोथिंबीर, ओलं खोबरं, लसूण, आलं, मोहरी, जिरं, हिंग, तीळ, हिरवी मिरची, कढीपत्ता, गरम मसाला, तिखट, हळद आणि मीठ. काय लागणार आहे आता पहिल्यांदा कृती करायला? मिक्सिंग करायला काहीतरी लागेल आधी आपल्याला. यात आपण पनीर किती लागणार आहे? 2 ते 3 चमचे, मिरची पावडर, मीठ आणि कोथिंबीर बघा. बस. हे आपल्याला हातानेच मिक्स करावं लागेल. घ्या हाताने मिक्स करून घ्या. आता काय? कुक केलेल्या केळ्यामध्ये याला भरायचं आहे. बरं. केळी जी आम्ही घेतली ती कच्ची आहे आणि त्याचा आतला भाग आम्ही काढून घेतलाय, बरोबर ना? हा. आणि याला पाण्यातच ठेवायचा, नाहीतर हे काळे पडतील, कारण यात आयर्न कंटेंट जास्त असतं. आता केळं पण घेताना कधी कधी असं होतं की हे एकदम कच्चं केळं आहे. आता तुमच्याकडे ह्याच्यापेक्षा थोडंसं पिकलेलंही केळं मिळू शकतं, बरोबर, किंवा अजूनही कच्चं मिळू शकतं. तर त्याच्यावर तुम्हाला स्टीमिंगचा तुमचा टाइम ठेवावा लागेल. बरोबर. पनीरचं हे सारण आपण या कच्च्या केळ्यामध्ये भरलं. आता काय? आता याला स्टीम करायला ठेवूया आपण. बरं. स्टीमर आपण ऑलरेडी तयार केलंय, गरम करून ठेवला आहे. याला पण आपण ग्रीसिंग करून घ्यायचं आणि मग ठेवायचं. बरं. मग कशाने ग्रीसिंग केलं आपण? ऑइल, तेलाने ग्रीसिंग केलं. ओके. हे केळ जितकं कच्चं आहे ते पाहता मला वाटतं एक 10 मिनिटं नक्की लागतील आपल्याला लागते. तोपर्यंत आपण पुढची कृती करूया. काय करायचंय? आपल्याला पेस्ट तयार करून घ्यावी लागेल. बरं. मग काय लागणार आहे? त्याला मिक्सरचं भांडं लागेल. बरं. काय लागणार आहे सांगा. यात ओलं खोबरं पूर्ण लागेल, ते कांदा पुरे, लसूण फक्त एकच कळी लसूण घ्यायचा. एवढाच? हो. आता आलं टाकायचं सर आपल्याला. बरं. हिरवी मिरची, एक हिरवी मिरची, एक पूर्ण कोथिंबीर. बस हे आपल्याला मिक्सर मध्ये लावून घ्यायचं आहे. वाटण तयार झालेलं आहे, शिवाय जे स्टफ बनाना आहेत ते वाफवून झालेले आहेत. आता वळूया पुढच्या कृतीकडे. आता आपल्याला आधी केळं कोट करून घ्यावे लागतील. बर. कशात करायचं कोट? तिळात, भाजलेले तिळा. आता पुढे? आता आपण ग्रेव्ही तयार करायला घेऊया. ओके. पॅन मध्ये तेल टाकावं लागेल. बर. मोहरी टाकायची आपल्याला. याच्यात मोहरी थोडी जास्त लागेल, कारण साऊथ इंडियन लोक मोहरी, कढीपत्ता हे जास्त घालतात. बरोबर आहे. आता थोडं जिरं टाकावं लागेल आपल्याला. बर. आता काय? हिंग आणि कढीपत्ता, हळद, पेस्ट टाकायची आपल्याला जी आपण केली ती, खोबरं, कांदा, आपण वाटण तयार केलं.